फर्स्ट मॅचाचे टॉस जावच्या जयकार स्ट्रायकर्स आणि मुंबई पल्टन्स टीम दोन्ही रेडी झालेले आसा GPL उत्सवाक अधिकृत जावन मॅचा तर्फेनाची चालन मिळता त्यांचे एक कार्यक्रम आरंभ करचे पुढे देवाला प्रार्थना मी करू का जाऊन गोपी भट मापला की नेमून घेतस ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् देवा वीर वेंकटेश व्यास रघुपति नरसिंह 3 दिवस चोलचे कार्यक्रम निर्विघ्नारी विजृंभणेरी चला सुंदर जयकार स्ट्रायकर्स तसेच मुंबई पल्टन्स टीमाचे मुंबई पल्टन्स मुंबई पल्टन्स